हॅलो मित्रांनो, हा नोकोडचा भाग 3, हा तिसरा भाग नोकोड विषयी बोलणार आहे. याच्यामध्ये तुम्ही जर का पहिले 2 एपिसोड या पॉडकास्टचे बघितलेले असतील तर आणि तुम्ही या तिसऱ्यापर्यंत पोहोचला असाल, याचा अर्थ तुम्हाला नोकोडमध्ये काहीतरी इच्छा निर्माण झालेली आहे किंवा काही उत्सुकता निर्माण झालेली आहे की नोकोड म्हणजे काय. आणि नोकोड पुन्हा एकदा सांगायचं तर असं प्रकारचं प्रोग्रॅमिंग आहे की ज्याच्यात तुम्हाला कम्प्युटरचं ज्ञान अजिबात लागत नाही. ॲटिट्यूड आणि ॲप्टिट्यूड फक्त लागतो. आणि कुठल्याही लँग्वेज, HTML, जावास्क्रिप्ट, VB किंवा C# या कुठल्याही प्रोग्रॅमिंग लँग्वेजची गरज लागत नाही. आणि ते नसताना सुद्धा तुम्ही अतिशय सुंदर ॲप्लिकेशन्स बनवू शकता. दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की ॲप्लिकेशन आणि वेबसाईट याच्यामध्ये काय फरक आहे. तर ॲप्लिकेशन जास्त काही माहिती देण्यापेक्षा आपण आज बघूया की नोकोडमध्ये काय काय करता येतं. तर नोकोडमध्ये आता एक उदाहरण द्यायचं तर ही वेबसाईट जी आहे ती या माणसानी तयार केली. ह्याचं सास प्लॅटफॉर्म आहे. सास म्हणजे जिथे विविध प्रकारच्या कंपन्या येऊन त्यांचे प्रॉडक्ट ते विकू शकतात. तर याच्यात सास असं आहे की युनिव्हर्सिटीचे प्रोग्रामचे सासचं वेबसाईट त्याला करायची होती. तर त्यांनी मला हे डिझायनरकडनं हे असे डिझाईन पाठवले. तर आता डिझायनर काय करतो तर हा एक एक नो कोड प्लॅटफॉर्म आहे. त्याचं नाव आहे फिग्मा, FIGMA.com. Figma.com म्हणून एक अतिशय चांगला नो कोड डिझायनिंग टूल आहे. आणि ज्यांना डिझायनिंगमध्ये आवड आहे किंवा कलेमध्ये त्यांना यश आहे की जे स्वतः काहीतरी निर्माण करू शकतात, क्रिएट करू शकतात. आणि अशी ह्याच्यामध्ये डिझाईन तुम्हाला बनवता येतात. फॉर एक्झाम्पल डेस्कटॉपमध्ये कसं दिसेल, तुम्हाला मोबाईलवरती व्ह्यू कसा दिसेल, या तुम्ही फक्त याच्यामध्ये डिझाईन करू शकता. तर आता ही डिझाईनची याच्यात पूर्ण सगळी डिझाईन तयार केलेली आहे की कुठे क्लिक केलं की काय दिसेल. संपूर्ण युजर एक्सपिरियन्स ज्याला म्हणतात तो तिथे डॉक्युमेंट केला जातो. आणि ह्याच्यामध्ये एक्सपर्ट असतात. त्यांचं फक्त काम एवढं असतं की हे सुंदर डिझाईन तयार करणे. आणि मग एकदा ते डिझाईन हातामध्ये आल्यानंतर ते तुम्ही घेऊन नो कोड टूल वापरून त्याचं तुम्ही कम्प्लीट वेब ॲप्लिकेशन बनवू शकता. आता हे याच्यामध्ये तुम्ही बघाल तर ती वेबसाईट नाही आहे, ही वेब ॲप्लिकेशन आहे. याच्यामध्ये युनिव्हर्सिटीज त्याच्यामध्ये रजिस्टर झालेले आहेत. तर आता त्या वेब ॲप्लिकेशनमध्ये काय काय करता येतं तर तुम्हाला स्वतःचे डेटाबेस असल्यामुळे आणि तुम्हाला हे रिव्ह्यूज घेता येतात. कोणाला काय आवडतं ते घेता येतं. लॉग इन आहे, लॉग आउट आहे. त्याच्यामध्ये विविध प्रोग्राम तुम्हाला डायनॅमिकली दाखवता येतात. सगळा डेटा तुम्हाला कलेक्ट करता येतो. आणि डेटा तुमचा स्वतःचा डेटा महत्त्वाचा असतो. तो स्वतः तुम्हाला कलेक्ट करून हवा तसा वापरता येतो. आता वेबसाईटमध्ये काय होतं, तुमचा डेटा असतो पण तो एका वेगळ्या फॉर्मॅटमध्ये स्टोअर केला जातो. म्हणजे विक्समध्ये जर बघाल तर त्या डेटावरती तुम्हाला फारसा कंट्रोल नाही. आता या माणसाने जेव्हा ही साईट तयार करायचा प्रयत्न केला किंवा तयार केली, त्यावेळी त्याला हा सगळा डेटा त्याचा ऑलरेडी बाहेर होता. म्हणजे बाहेरून त्याला डेटा आणायचा होता. आता कशा कुठल्याही वेबसाईट जर का बघायच्या तर त्यात तुम्हाला बाहेरनं डेटा आणून देत नाहीत. आणि आणायला जर लागला तर त्याला परत प्रोग्रामिंगची जरूर लागते. पण इथे डेटाबेस बाहेर होता. तुमचा संपूर्ण जे नॉलेज बेस आहे, त्या माहिती जी आहे युनिव्हर्सिटीची ती संपूर्ण बाहेर त्या युजरच्या इंटरफेसच्या बाहेर ठेवलेली गेली होती. ती अतिशय कोडिंग पूर्ण न करता ती या वेबसाईटमध्ये घेऊन आली. तर ती आता दिसते कशी तर फायनल स्टेटमध्ये ही अशी दिसते. आता यामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत इथे की इथे हे मॅकबुक ते दाखवत आहेत. ते ते करायचं सुद्धा म्हणजे अशा विविध हे आहेत. या सगळ्या डायनॅमिक डेटा आहे त्या युनिव्हर्सिटी जशा लोड होत जातात डेटाबेसमध्ये तशा ऑटोमॅटिकली इथे येत जातात. तर ही एक चांगली वेबसाईट आता ही अशी दिसते. फिग्मा. आणि हे आहे बबलमध्ये तुमचं स्वतःचं डोमेन लावून त्यांनी वेबसाईट तयार केली. तर हे असं आउटपुट येऊ शकतं.